तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. आम्ही गावी एक जुनं घर विकत घेतलं होतं. त्यात आतील काही बांधकाम हे जुन्या लाकडाचं होतं. वरच्या माळ्याचा बेस आणि तिथे जायला एक साधी शिडी ही लाकडी बनली होती. माळ्याच्या फळ्या आणि शिडी हे खराब झालं होतं. त्यामुळे घरात तसं आम्ही काम काढलं. शिडीऐवजी लाकडी जिना बनवून घेतला आणि माळा मस्त मजबूत करून घेतला. घर खूपच मोठं होतं आणि आता माळ्याचं काम करून घेतल्यामुळे वर आणि खाली अशा दोन्ही ठिकाणी छानपैकी ऐसपैस 2 स्वतंत्र कुटुंब राहू देखील शकत होती. घरी माझी मावशीही काही दिवसांसाठी राहायला आली होती. त्या रात्री तिला काही चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले, जसं की कोणीतरी कपाटाचं दार अधूनमधून उघडझाक करत असावं. तिला तो आवाज संपूर्ण रात्रभर येत होता. घरी माझ्या मावशी व्यतिरिक्त मीच एकटी होते. मी खालच्या खोलीत तेव्हा गाढ झोपले होते. सकाळ होताच मावशी मला विचारू लागली, काय ग, रात्रभर कसला आवाज करत होतीस? मी तिला सांगितलं की मी तर काल रात्री लवकरच झोपी गेले. मला नाही माहीत आवाजाबद्दल. मी इतकी गाढ झोपलेली की मला कसला आवाजच नाही ऐकू आला. मावशी जरा विचारातच पडली. दुसऱ्या रात्री मावशीला पुन्हा तसाच आवाज ऐकू आला. यावेळी मी जागी असल्याने तो आवाज मी देखील ऐकला होता. मावशी त्या आवाजाने तिच्या खोलीतून बाहेर आली. तिला जाणवलं की हा आवाज कपाटाचा नव्हता, तर माळ्यावरच्या लाकडी फळ्यांचा येत होता. जणू त्यांवर कोणीतरी चालत असावं. मावशी घाबरली आणि तिथून धावत जिन्याने खाली आली. खाली समोर मी उभी होते. मी देखील त्याच वेळी आवाजाचा माग घेत माझ्या खोलीतून बाहेर आले होते. आम्ही दोघींनीही ती रात्र माझ्या खोलीत जागूनच काढली. संपूर्ण रात्र तिथे तो आवाज येतच राहिला. दुसऱ्या दिवशी माझे घरचे तिथे आले. त्यांना आल्या आल्याच मी सगळा प्रकार सांगून टाकला. हे ऐकून तेही काळजीत पडले. त्या दिवशी आम्ही त्या घरात पूर्ण माळ्यावर शोधाशोध केली. बांधकामाच्या वेळी देखील तिथल्या अडगळीच्या खोलीला कोणी हात लावला नव्हता. आम्ही तिथेही शोधलं तर तिथे आम्हाला एक ब्लॅक अँड व्हाईट फोटोतील एक जुनी फ्रेम सापडली. त्यात एक वयस्कर म्हातारी होती. ही कदाचित या आधीच्या घरमालकांची कोणीतरी नातेवाईक होती असेल. त्या रात्री आम्ही सगळेच जण खाली एकत्र जमलो होतो. रात्रीचे 12 वाजताच तो आवाज आम्हाला पुन्हा एकदा ऐकू येऊ लागला. त्याआधी आमचा कोणाचाच या भूताखेतांवर अजिबात विश्वास नव्हता. पण त्या रात्री आम्हाला त्यांची पहिल्यांदा जाणीव झाली. माझे वडील रागारागात वर माळ्यावर गेले. आम्ही त्यांना अडवायचा प्रयत्नही केला. त्यांनी माळ्यावर पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं. हे नक्कीच काहीतरी भुताटकीचे खेळ होते. त्यातच तो फोटो घरात ठेवणे त्यांना योग्य वाटलं नाही. त्यांनी तो फोटो बाहेर फेकून देण्यासाठी उचलला. आम्ही खाली उभे राहून वडिलांची वाट पाहत होतो. तेवढ्यात आम्हाला वर धाडकन आवाज आला. आम्ही घाबरून सगळे एकत्रच वर गेलो. वडील माळ्यावर कुठेच दिसत नव्हते. आम्ही अडगळीच्या खोलीत गेलो तर ते तिथे बेशुद्ध अवस्थेत पडले होते. आम्ही त्यांना कसं बसं शुद्धीत आणलं. तेव्हा त्यांनी जे सांगितलं त्यांनी आमचे हातपायच गार पडले. जेव्हा त्यांनी तो म्हातारीचा फोटो फेकायला म्हणून हातात उचलला तेव्हाच त्यांना तिथे एका म्हाताऱ्या बाईची सावली उभी दिसली. हे सगळंच फार विचित्र आणि तितकंच भयानक होतं. आम्ही मग दुसऱ्या दिवशी एका जाणकाराचा सल्ला घ्यायला गेलो. तेव्हा ते सांगू लागले की तुमच्या घरात नक्कीच कोणाचा तरी वावर आहे आणि त्या शक्तीला तुमचं त्या घरात राहणं हे कदाचित पसंत नाही. तुम्ही त्या शक्तीला हात जोडून एकदा विनवणी करा आणि मग घरात एक शांती पूजा घाला. त्या माणसाने आम्हाला जे काही करायला सांगितलं आम्ही ते सगळं जसंच्या तसं पार केलं. त्यानंतर तसं आम्हाला त्या घरात काहीच जाणवलं नाही.
पण आजही जेव्हा माळ्यावरून चालत असताना आम्हाला आमच्याच पावलांचा आवाज ऐकू येतो तेव्हा नकळत तो प्रसंग आठवला जातो. अनुभव दुसरा. आम्ही गावी आमचं एक छोटंसं घर बांधलं होतं. घराच्या बाहेर मोकळा असा बराच मोठा परिसर होता. तिथे आधीच काही आंब्यांची झाडे होती. घर दुमजली होतं. वरच्या मजल्यावर जाऊन खिडकीतून बाहेर डोकावलं तर छानपैकी आमची आंब्यांची झाडं, घराचं कंपाऊंड आणि त्यापुढे हिरव्यागार रानातून जाणारा कच्चा पायी रस्ता. हे दृश्य बघूनच मन प्रसन्न होत असे. आम्ही ज्या भागात घर बांधलं होतं तिथे लोकवस्ती ही फारच कमी प्रमाणात होती. एके दिवशी मी असाच खिडकीत बसून होतो तेव्हा अचानक एक लहान मुलगी आमच्या अंगणात खेळताना मला दिसली. कोणाची मुलगी असेल म्हणून मी सहज खाली जाऊन तिला पाहू लागलो. खाली दारात एक खुर्ची टाकून माझे आजोबा बसले होते. मी तिथे कोणाला तरी शोधत आहे हे पाहून त्यांनी मला विचारलं, काय रे, कोणाला शोधतो आहेस? काही नाही आजोबा, इथे अंगणात एक छोटी मुलगी आली होती, तिलाच पाहतोय. इथे? नाही रे, मी मगाचपासून इथेच तर बसून आहे. आली असती तर मला दिसली नसती का? हे ऐकून मी जरा चक्रावूनच गेलो. पण मला तीच मुलगी 4 दिवसांनी पुन्हा एकदा दिसली. ती आमच्या अंगणात मस्तपैकी खेळत होती, नाचत बागडत होती आणि तिने वर माझ्याकडे तिची नजर केली. मी हसलो आणि इशाऱ्यानेच तू इथे काय करत आहेस असं तिला विचारलं. पण ती तिच्या गूढ नजरेने मला एकटक पाहतच राहिली. मी एकदा सहज माझ्या आईला विचारलं, अगं तुला माहित आहे का, ती लहान मुलगी जी आपल्या अंगणात आंब्याच्या झाडाखाली खेळत असते ती कोणाची मुलगी आहे? हे ऐकून आई जरा आश्चर्यानेच मला म्हणाली, कोण मुलगी? कधी दिसली होती तुला? ती मुलगी महिनाभरात मला 6 ते 7 वेळा आमच्या आवारात खेळताना दिसली. पण आश्चर्य म्हणजे घरातील कोणीच तिला अजून पाहिलं नव्हतं. एके रात्री मला अशीच अचानक जाग आली. मी वरच्या मजल्यावर खिडकी शेजारी झोपलो होतो. खिडकीतून मी सहज बाहेर नजर टाकली तर ती मुलगी रात्रीच्या यावेळी सुद्धा आमच्या अंगणात खेळत होती. आता मी पहिल्यांदाच घाबरलो होतो. बाहेर असलेल्या लाईटच्या उजेडात तिचं ते रूप अजूनच भयानक भासत होतं. तिच्यात काहीतरी वेगळं मला जाणवलं, पण ते माझ्या लगेच लक्षात नाही आलं. मी खिडकीतूनच तिला हाक दिली आणि विचारलं, कोण आहेस तू आणि कुठून आलीस? इतक्या रात्री इथे आली आहेस तर तुझ्या घरचे तुला शोधणार नाहीत का? तसं तिने रागातच माझ्याकडे पाहिलं आणि माझ्याकडे पाहत पाहतच ती उलटी पाठीपाठी जाऊ लागली. तसं माझं सांडवतं लक्ष जमिनीवर गेलं. बाहेरच्या दिव्याच्या प्रकाशात ती स्पष्ट दिसत असली तरी तिची सावली कुठेच दिसत नव्हती. मी घरच्यांना हाक मारली, पण तोपर्यंत ती नेहमीसारखी कुठे गायब झाली होती. लहानपणी मला ती मुलगी तिथे अनेकदा दिसली, पण शाळा कॉलेज शहरात असल्याने गावी तितकं जाणं नाही व्हायचं. आजही आमचं गावचं घर, अंगण, आंब्याची छोटीशी बाग होती तशीच आहे. पण आता मला काही ती मुलगी मात्र तिथे कुठेच दिसत नाही. ती खरंच कोणी सामान्य मुलगी होती की कोणी भूत किंवा आत्मा, याचं कोड मी आजही उलगडवू शकलो नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.